राष्ट्रीय खाद्य तंत्रज्ञान उद्योजकता आणि व्यवस्थापन संस्था NIFTEM निफ्टेम जे भारत सरकारच्या खाद्य प्रसंस्करण उद्योग मंत्रालया अंतर्गत एक स्वाद संस्था आणि मानक विश्वविद्यालय आहे, शिक्षण आणि संशोधन संस्था, लघु तसंच मध्यम उद्योग किंवा भावी उद्योजकांसाठी कायम कार्यरत आहे. खाद्य प्रसंस्करण उद्योग मंत्रालयानं या क्षेत्रातील नव उद्योजकांना सहकार्य करण्याच्या उद्देशाने वेळोवेळी वेगवेगळ्या योजना आणल्या आहेत. प्रधानमंत्री किसान संपदा योजना, ऑपरेशन ग्रीन्स योजना, मेगा फूड पार्क इत्यादी. अशाच पद्धतीनं केंद्र सरकारच्या सहकार्यानं खाद्य प्रसंस्करण उद्योग मंत्रालयाद्वारे प्रधानमंत्री सूक्ष्म खाद्य उद्योग उन्नयन योजना PMFME योजनेला सुरुवात केली आहे, ज्याची माहिती या माहितीपटाच्या अखेरीस दिली जाईल. मंत्रालय किंवा संस्थांचा असा प्रयत्न आहे की खाद्य प्रसंस्करणाच्या संबंधित तांत्रिक माहिती उपलब्ध करून दिली जावी आणि यालाच अनुसरून आपल्याला डेअरी संबंधित तांत्रिक माहितीची ओळख करून दिली जावी. नमस्कार, मी नितीन कुमार, सहाय्यक प्राध्यापक निफ्टेम कडून तुमचं सर्वांचं या डेअरी मॉडेलमध्ये स्वागत करतो. आज मी आणि माझे सहकारी श्री ललिता धाळिया खवा बनवण्याच्या प्रक्रियेची माहिती करून देऊ. जो खवा ज्योती, कोळे, खोवा आणि मावा या नावाने ओळखला जातो आणि मिठाई बनवताना याला बरेचदा वापरलं जातं. आपणा सर्व भारतीयांना मिठाई खूप आवडते. खवा दुधापासून बनणारा असा पदार्थ आहे जो विविध मिठायांमध्ये वापरला जातो. यातील काही मिठाई इतक्या प्रसिद्ध आहेत की ते सर्व लोकांना खूपच आवडतात. खवा 3 प्रकारचा असतो: धाप खवा, दाणेदार खवा आणि पिंडी खवा. पहिला प्रकार आहे धाप, ज्याला आपण कच्चा खवा म्हणूनही ओळखतो. या चित्रामध्ये तुम्ही पाहत असाल की खव्यामध्ये ओलावा जास्त आहे आणि एकूणच घन स्वरूपात 50 ते 55% जवळपास आहे. हा खवा चिकट, मोकळा आणि मऊ असतो. या खव्याचा उपयोग आपण गाजर हलवा किंवा गुलाबजामुन बनवण्यासाठी करतो. पुढचा प्रकार हा दाणेदार खवा आहे. यामध्ये ओलाव्याची टक्केवारी धाप खव्याच्या मानाने थोडी कमी असते आणि घन स्वरूपात जास्त असते. दाणेदार बनवण्यासाठी सेंट्रिक ऍसिड 0.002% इतक्या कमी प्रमाणात खवा बनवताना मिसळले जाते, ज्यामुळे खवा दाणेदार होतो. दाणेदार खवा हा कलाकंद अथवा मिल्क केक बनवण्यासाठी वापरला जातो. पिंडी खवा हा खवा बनवण्याची शेवटची प्रक्रिया आहे, ज्यामध्ये खूपच कमी म्हणजे 30% ओलावा असतो आणि घन स्वरूपात सर्वाधिक म्हणजेच जवळपास 70% असतो. या खव्याचं स्वरूप हे खूप कठीण असतं आणि या चित्रामध्ये दाखविल्याप्रमाणे अर्धगोलाकार स्वरूपात मिळतो. या खव्यापासून आपण खव्याची बर्फी, पेढा इत्यादी बनवू शकतो. भारत सरकारच्या भारतीय मानक ब्युरो BIS आणि FSSAI यांनी खव्याचे मानक निश्चित केलेले आहे. यानुसार खव्यामध्ये कमीत कमी 55% घनस्वरूप असणं आवश्यक आहे आणि मैद्याचं प्रमाण हे 30% असलं पाहिजे. याचबरोबर हे स्टार्च आणि साखर मुक्त असलं पाहिजे. आज मी तुमच्या समोर खवा बनवण्याची प्रक्रिया करून दाखवणार आहे. पहा आम्ही खवा कसा बनवतो. त्यासाठी मी काय करणार आहे. सर्वात पहिलं मी जे दूध घेतलं आहे ते त्याच्या 6% आहे. यामध्ये जे आपण दूध ओतलं आहे ते येथे आपल्या उष्णतेचा वापर करून केंद्रित होते, ज्यामुळे त्याची द्रावण क्षमता कमी होऊ लागते. त्यामुळे दुधाचे वेगवेगळ्या प्रकारात बदल होत जाते. सर्वात पहिला धाप, त्यानंतर दाणेदार, त्यानंतर हे पिंडीमध्ये रूपांतर होते. गावामध्ये साधारणपणे आपण म्हशीचे दूध घेतो, कारण त्याच्यामध्ये मेदाचं प्रमाण हे जास्त असतं आणि तसाच गाईच्या दुधापेक्षा जास्त गोडही असतं.
जुन्या काळात आपण लोखंडी कढई आणि पळीचा वापर करत होतो, ज्याचा वापर करून लोक खवा बनवत होते, पण त्यामध्ये उष्णतेचे नियंत्रण करता येत नव्हतं. जसजसा काळ बदलत गेला तसतसं नवनवीन तंत्र येऊ लागली आणि सगळ्यात पहिलं जे तंत्र आलं होतं ते बॅच मिक्सिंग तंत्र, ज्यामध्ये आपण एक स्टील जॅकेटेड कॅटलेटचा वापर करत होतो. त्यामध्ये उष्णतेला नियंत्रित केलं जाऊ शकतं. त्यानंतर हळूहळू काळ बदलत गेला आणि आपल्याकडे वेगवेगळी यंत्रसामुग्री आली. पहिले तंत्र जे आहे ते म्हणजे नियमित खवा बनवण्याचे यंत्र. त्यामध्ये आपल्याजवळ एक फ्री हीटर सिलेंडर असायचे, ज्यामध्ये स्क्रॅपर्स होते जे 120 RPM वेगानं फिरायचे. त्यामध्ये आम्ही दूध घन स्वरूपात 30 ते 35% इतकंच एकत्रित करत होतो आणि 10 ते 12 मिनिटं त्यामध्ये ठेवत होतो आणि वाफेचं प्रमाण हे 3 किलो प्रति सेंटीमीटर वर्ग असायचे. त्यानंतर आम्ही दुधाला कॅस्केड पॅन मध्ये घेत होतो. कॅस्केड पॅन मध्ये त्याला 7 ते 8 मिनिटं ठेवत होतो आणि त्यामध्ये आम्हाला 50 ते 55% घन स्वरूपातील खवा प्राप्त होत होता. त्यानंतर पुन्हा एकदा खव्याला कॅस्केड पॅन मध्ये टाकलं जात होतं. जे कॉन्सन्ट्रेटेड दूध जे घट्ट झालं आहे तिथे आम्हाला 60 ते 65% घन स्वरूपातील खवा प्राप्त होत होता आणि त्यामध्ये वाफेचं प्रमाण हे 4 किलो प्रति सेंटीमीटर वर्ग ठेवलं जायचं. यानंतर हळूहळू काळ बदलत गेला तसं वेगवेगळी यंत्रसामुग्री येत गेली. रोलर ड्रायर बद्दल आम्ही तुम्हाला सांगतो. रोलर ड्रायर मध्ये व्हॅक्यूम कॉन्सन्ट्रेटेड मिल्क असतं. त्याचं 50% आपल्याला उपलब्ध होतं. 70 डिग्री सेल्सिअस तापमानावर आम्ही त्याला गरम करतो. ते जवळपास 10 ते 12 मिनिटं ठेवावं लागतं. त्यावर वाफेचा दाब असतो तो 25 ते 30 PSI च्या मध्ये असतो. त्यानुसारच या दुधाला आम्ही पुन्हा गरम करतो. 101 ते 103 डिग्री तापमानाच्या जवळपास. इथे वाफेचं प्रमाण 0.7 किलो प्रति सेंटीमीटर वर्गाच्या जवळपास असतं आणि यामध्ये लक्षात ठेवण्यासारखी एक गोष्ट अशी असते की जी आपल्या ड्रायरचा वेग असतो दोन्ही प्रक्रियांमध्ये वेगवेगळा असतो. पहिल्या प्रक्रियेमध्ये आपण जो ड्रायरचा वेग ठेवतो तो 17 ते 19 RPM ठेवतो आणि जो दुसऱ्या प्रक्रियेमध्ये वेग ठेवतो तो 10 RPM ठेवतो. तर सांगण्याचा उद्देश हा आहे की यंत्र कोणतंही असो, तुम्हाला त्याच्या मापदंडाची माहिती असायला हवी की कोणत्या RPM वर आपण यंत्राला फिरवलं पाहिजे, किती वाफेचा दाब पाहिजे, कोणत्या योग्य तापमानावर आपल्याला त्याला गरम केलं पाहिजे. तर या गोष्टी खास करून लक्षात ठेवलं पाहिजे. आता मी तुमच्या समोर यंत्र चालवून सांगतो जे आमच्या जवळ आहे. ऑटो हिटिंग मिक्सिंग मशीन. यामध्ये काय होतं, यामध्ये स्क्रॅपर लागलेला आहे. येथे वर ते फिरवत राहतं आपलं यंत्र आणि खालून बर्नर लावलेला आहे जे सिलेंडर सोबत जोडलेलं आहे. आता मी एक एक करून दूध पिशव्या हिटिंग मिक्सिंग यंत्रामध्ये टाकतो.
खवा बनवताना वेगवेगळे दोष निर्माण होतात, जसं की धुळीच्या रंगाचा खवा आणि आंबट किंवा आम्लीय वासाचा खवा. काही वेळेला खव्याचं स्वरूप कडक होतं, त्यामध्ये ब्राउझिंग कण किंवा जळालेले कण असतात. या सगळ्यासाठी जे उपाय आहेत ते अशा प्रकारे आपल्या धूरविरहित आग किंवा गॅसचा उपयोग खवा बनवण्यासाठी केला पाहिजे. ताज्या दुधाचा वापर केला पाहिजे. खव्याला 5 ते 10 अंश डिग्रीमध्ये साठवून ठेवलं पाहिजे, जेणेकरून ते शिळं झालं नाही पाहिजे. खव्याचं स्वरूप कडक होऊ नये यासाठी खवा बनवताना त्याच्यात मेदाचं योग्य प्रमाण असलं पाहिजे. त्याचबरोबर खव्याचं तापमानही जास्त नसलं पाहिजे. या चित्रावरून स्पष्ट होत आहे की बाजारात खव्याची भरपूर प्रमाणात मागणी आहे. खव्याचा एक प्रकार श्री विल्लीपुथूर खवा जो खूप प्रसिद्ध आहे, तो ऑनलाईन मार्केट amazon.in वर उपलब्ध आहे. या चित्रावरून तुम्ही अंदाज लावू शकता की खव्याच्या व्यवसायात खूप नफा आहे. आता तुम्हाला प्रधानमंत्री सूक्ष्म खाद्य उद्योग उन्नयन योजना म्हणजेच PMFME योजना खाद्य प्रसंस्करण उद्योग मंत्रालय भारत सरकारद्वारे सुरू केली आहे त्याबद्दल माहिती सांगणार आहे. आज आपल्या देशात खाद्य प्रसंस्करण क्षेत्रात असंघटित उद्योगांची संख्या जवळपास 25 लाख आहे आणि यामध्ये 66% प्रकल्प ग्रामीण क्षेत्रात प्रस्तावित आहेत. यामधील जवळपास 80% कौटुंबिक आधारित उद्योग आहेत. या असंघटित उद्योगांना कौशल्य विकास तसंच संपूर्ण सहाय्यतेची आवश्यकता आहे. त्यामुळे त्यांच्या अडचणी कमी करू शकतो आणि त्यांच्या उत्पन्नात वाढ करू शकतो. यासाठी केंद्र सरकारच्या मदतीनं खाद्य प्रसंस्करण उद्योग मंत्रालय प्रधानमंत्री सूक्ष्म खाद्य उद्योग उन्नयन योजना PMFME घेऊन आले आहेत, जी सूक्ष्म उद्योगांच्या अडचणींना दूर करण्यासाठी प्रयत्न करतील. या योजनेचं वैशिष्ट्य सूक्ष्म उद्योगाची उत्पादन क्षमता वाढवणं हे आहे आणि त्यांना मजबूत प्रकल्प व्यवस्थापन स्थापून देणं आहे. त्याचबरोबर शेतकरी उत्पादक संस्था FPOs, स्वयंसहाय्यता समूह SHGs आणि उत्पादक सहकारी संस्थांना त्यांच्या संपूर्ण मूल्य शृंखलासाठी मदत करायची आहे. हे प्रसंस्करण अथवा प्रक्रिया खाद्यपदार्थाच्या क्षेत्रात लोकांना आत्मनिर्भर बनवण्यासाठी आणि वोकल फॉर लोकल साठी प्रेरणादायी ठरेल. याची विशेष माहिती खाद्य प्रसंस्करण उद्योग मंत्रालयाच्या वेबसाईट वरून घेऊ शकतो. जर तुम्हाला PMFME या योजनेची माहिती हवी असेल तर तुम्ही स्क्रीनवर दिलेल्या वेबसाईटला भेट देऊ शकता. याशिवाय तुम्ही निफ्टेमच्या 0130228108 या क्रमांकावर देखील संपर्क साधू शकता. धन्यवाद.